स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण लास्ट पॉईंट, या चॅप्टरचा लास्ट पॉईंट आपण पाहणार आहोत, परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल लाईन्स. ठीक आहे, तर बघा, परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल लाईन्स. द डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल लाईन्स ax plus by plus c1 is equal to 0 and ax plus by plus c2 is equal to 0 is given by d is equal to mod मध्ये c2 minus c1 divided by under root of a square plus b square. ठीक आहे, हा फॉर्म्युला आहे आणि या दोन लाईन आहेत, या दोन्ही लाईन पॅरलल आहेत आणि या पॅरलल लाईन मध्ये डिस्टन्स काढायचा हा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, तुम्हाला इमेजेस मध्ये दाखवतो. हे बघा, ही एक फर्स्ट लाईन आहे ax plus by plus c2, ही एक दुसरी लाईन, ही एक लाईन आहे ax plus by plus c1 is equal to 0. ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही c1 हिला माना किंवा c1 हिला माना, दोन्ही कोणतेही तुम्ही माना, तुमचा आन्सर हे सेमच येईल. ठीक आहे, बघा, एकदा विचार करून बघा, एक एक्झाम्पल सॉल्व्ह करून बघा. पहिल्यांदा या इक्वेशनला c1 माना किंवा लाईन 1 माना, या इक्वेशनला लाईन 2 माना, किंवा या इक्वेशनला लाईन 1 माना, या इक्वेशनला लाईन 2 माना. तुमचं जे काही आन्सर येणार आहे ते सेमच येईल. ठीक आहे, तर बघा, ही एक इक्वेशन आहे, म्हणजे हे एका लाईनचं इक्वेशन आहे आणि हे एक लाईनचं इक्वेशन आहे. ह्या दोन लाईन मधलं परपेंडिक्युलर डिस्टन्स काढायचं आहे तुम्हाला. या दोन लाईन एकमेकांपासून किती दूर आहेत हे तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. तर त्यासाठी हा फॉर्म्युला आहे d इज इक्वल टू c2 मायनस c1 डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर. मॉडमध्ये आहे, डिस्टन्स कधीही पॉझिटिव्ह असतं, निगेटिव्ह नसतं, म्हणून मॉड. या मॉडच्या मध्ये जर -40 जरी आन्सर आलं तर हे मॉडच्या बाहेर येताना +40 येतं. ठीक आहे, कारण डिस्टन्स हे निगेटिव्ह नसतं कधी पण. समजलं? जर याचा प्रूफ बघायचा असेल तर तुम्ही व्हिडिओला पॉज करून बघू शकता. L1 आहे, L2 आहे, P, ठीक आहे, पॉइंट आहे. ठीक आहे, तर सेम काय नाही, प्रूफ हे थोडंसंच आहे, जास्त काही त्यात अवघड पार्ट नाही आहे आणि प्रूफ हा एक्झामला येत नाही. ठीक आहे, आतापर्यंत कधी आलेला नाही आहे. ठीक आहे, तर तुम्हाला फक्त हे फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहेत. तर चला एक एक्झाम्पल सॉल्व्ह करून दाखवतो तुम्हाला. फाइंड द डिस्टन्स बिटवीन द पॅरलल लाईन्स. ठीक आहे, हे तुम्हाला इक्वेशन दिलेले आहेत. ठीक आहे, तर बघा, सॉल्युशनमध्ये दोन इक्वेशन लिहायचे. A1 म्हणजे सॉरी, इथे ए म्हणजे काय आहे, इथे ए म्हणजे इथे 3 आहे. ठीक आहे, तुम्ही इथली ह्या इक्वेशनचे घेऊ शकता किंवा या इक्वेशनचे घेऊ शकता. आपल्या प्रॉपर्टीजमध्येच आहे ax प्लस by प्लस c1 असणार आणि इथे पण ax प्लस by आहे. इथे पण a ची व्हॅल्यू जी असेल तेच इथे पण a ची व्हॅल्यू पण तेच असणार आहे. ठीक आहे, तर बघा, a ची व्हॅल्यू आहे 3, b ची व्हॅल्यू आहे -1, b ची व्हॅल्यू -1, c1 ची व्हॅल्यू आहे 7, c1 ची व्हॅल्यू आहे 7 आणि c2 ची व्हॅल्यू आहे 16. ठीक आहे, तर फक्त आता हे याच्यामध्ये तुमच्या या फॉर्म्युलामध्ये पुटअप करायचं आहे. तर फॉर्म्युला आहे डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल लाईन्स इज d इज इक्वल टू मॉडमध्ये c2 मायनस c1 डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर. तर c2 ची व्हॅल्यू आहे 16, c1 ची व्हॅल्यू आहे 7 डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ 3 चा स्क्वेअर मायनस 1 चा स्क्वेअर. तर बघा, 3 चा स्क्वेअर येतो 9 आणि -1 चा स्क्वेअर येतो 1. ठीक आहे, मायनसचा स्क्वेअर कधी पण 1 येतो, तर 9 प्लस 1 10 होतं. ठीक आहे, तर अंडर रूट ऑफ 10 आणि वरती 16 मायनस 7 9 आला. ठीक आहे, तर डिस्टन्स काय आलं तुमचं 9 डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ 10, हे तुमचं डिस्टन्स आलं. ठीक आहे, याच्या पुढे तुम्ही युनिट हा शब्द लावायचा आहे. समजलं? तर सेम अशाच पद्धतीने तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन्स विचारले जातील. ठीक आहे, 2 मार्काला किंवा 3 मार्काला अशा टाईपचे क्वेश्चन्स येतील. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, नेक्स्ट एक्झाम्पल बघा. डिस्टन्स बिटवीन द लाईन 3x प्लस 4y प्लस 5 इज इक्वल टू 0 आणि 6x प्लस 8y इज इक्वल टू 25 दिले. तर बघा, ए आणि बीच्या व्हॅल्यू कधी पण सेम असल्या पाहिजेत. तर इथे 6 आहे, इथे 3 आहे, तर आपल्याला हे इक्वेशन आपल्याला यामध्ये कन्वर्ट करायचं आहे. ठीक आहे, तर इथे 3 येण्यासाठी तुम्ही काय करता, याला 2 ने डिवाइड करता. तर या पूर्ण इक्वेशनला 2 ने डिवाइड करायचं. ठीक आहे, तर 2 ने नाही, सॉरी, इथे 3 ने डिवाइड करावं लागेल आपल्याला.
हा बरोबर आहे, 2 ने डिवाइड करावं लागेल तेव्हा 3x येईल. ठीक आहे, जर 6ला 2 ने डिवाइड केलं तर 3x, 8ला 2 ने डिवाइड केलं तर 4y येईल. बरोबर, 4y. आणि ते पण इज इक्वल टू 25ला जर आपण 2 ने डिवाइड केलं तर काही 12.5 येईल. ठीक आहे, मग हे पॉईंटमध्ये कॅल्क्युलेशन करायला खूपच अवघड जातं. त्यापेक्षा अजून एक पद्धत आपण वापरू शकतो, याला डिवाइड करण्यापेक्षा याला मल्टिप्लाय करू शकतो. ठीक आहे, जर याला 2 ने मल्टिप्लाय केलं तर इथे 6x येऊ शकतं. ठीक आहे, तर त्या पद्धतीने करून बघूयात. हा इथे पण सेम तसंच केलेलं आहे, 2 ने मल्टिप्लाय केलेलं आहे. तर बघा सोल्युशन, गिवन लाईन्स आर, ही फर्स्ट लाईन आहे आणि ही सेकंड लाईन आहे. ठीक आहे, तर हे -25 इकडे घेतलेलं आहे, -25 इकडे. बरोबर, आणि या इक्वेशनला, पूर्ण इक्वेशनला आपण 2 ने मल्टिप्लाय करूया. तर 2 ने मल्टिप्लाय केलं बघा, राईट साईडला पण करायचं आणि लेफ्ट साईडला पण करायचं मल्टिप्लाय. तर बघा 2 ने या पूर्ण इक्वेशनला मल्टिप्लाय केलं आणि 2 ने ह्या 0ला मल्टिप्लाय केलं. तर 2 × 0 0, आणि आता हे 2 मध्ये मल्टिप्लाय केलं तर 6x, 2 × 4 8y, आणि 2 × 5 10. ठीक आहे, तर हे इक्वेशन आलं. आता बघा a ची व्हॅल्यू 6 आहे, इथे पण 6 आहे. b ची व्हॅल्यू इथे 8 आहे, इथे पण 8 आहे. आणि c1 ची व्हॅल्यू आहे इथे 10, आणि c2 ची व्हॅल्यू आहे -25. ठीक आहे, समजलं. अशा पद्धतीने तुम्हाला हे इक्वेशन या फॉर्ममध्ये आणायचे आहेत, जिथे a आणि b च्या व्हॅल्यू हे सेम असल्या पाहिजेत. तर बघा तुम्हाला आता व्हॅल्यू भेटलेले आहेत. a इज इक्वल टू 6, b इज इक्वल टू 8, c1 इज इक्वल टू 10, आणि c2 इज इक्वल टू -25. बस फक्त आता तुम्हाला या इक्वेशनमध्ये पुटअप करायचे आहेत, सॉरी या सूत्रामध्ये पुटअप करायचे आहेत, फॉर्म्युलामध्ये. तर आपला फॉर्म्युला आहे, द डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल लाईन इज गिवन बाय, हा फॉर्म्युला आहे, d इज इक्वल टू mod of c2 - c1 डिवायडेड बाय √a² प्लस b². ठीक आहे, तर याच्यामध्ये व्हॅल्यू पुटअप करा. c2 ची व्हॅल्यू पुटअप केली, c1 ची व्हॅल्यू पुटअप केली. √6 चा स्क्वेअर 36, 8 चा स्क्वेअर 64. ठीक आहे, 64 प्लस 36 100, आणि 25 -10 -35. ठीक आहे, तर बघा 35 -35 डिवायडेड बाय √100 आहे. तर √100 ची किंमत कधी पण 10 येते, आणि मोडच्या बाहेर आपण ही व्हॅल्यू काढलेली आहे -35, तर ही प्लस होणार. ठीक आहे, तर 35 डिवायडेड बाय 10. समजलं तुम्हाला. तर याच्यामध्ये आपण हे 5 ने डिवाइड करू शकतो दोघांना. 5 दोन्ही 10, आणि 5 7 35, तर 7 डिवायडेड बाय 2 युनिट्स हे आपल्याला आन्सर भेटलेलं आहे. ठीक आहे, तर सेम हा पण एक नेक्स्ट पॅटर्न होता. तर सगळ्या पॅटर्नचे एक्झाम्पल आपण इथे सॉल्व्ह केलेले आहेत. त्याच्यानंतर एक्झरसाइज दिलेली आहे, फाइंड द डिस्टन्स बिटवीन पॅरलल लाईन्स. तर तुम्ही या लाईनमधलं डिस्टन्स फाइंड आउट करा आणि कमेंट करू शकता. ठीक आहे, खूप साऱ्या स्टुडंटची कमेंट येतील, तुम्ही नंतर कमेंट मॅचही करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हा जो आपला 3rd चॅप्टर आहे, कोऑर्डिनेट जॉमेट्री, म्हणजेच स्ट्रेट लाईन. तुम्ही बघू शकता स्ट्रेट लाईन मध्ये जो बी सिलेबस आहे, आपण पहिल्यांदा इंट्रोडक्शन बघितलं. ठीक आहे, इन्क्लिनेशन ऑफ लाईन म्हणजेच स्लोप ऑफ लाईन आपण बघितलं. त्याच्यामध्ये स्लोप ऑफ अ लाईन पासिंग थ्रू 2 पॉईंट्स इक्वेशन बघितलं. स्लोप ऑफ अ जनरल लाईनचे एक आपण स्लोप बघितला. ठीक आहे, -a/b. त्याच्यानंतर पॅरलल लाईन्स बघितल्या, परपेंडिक्युलर लाईन्स बघितल्या. ठीक आहे, काय असतं त्याची कन्सेप्ट बघितले. इंटरसेप्ट ऑफ अ लाईन, त्याच्यामध्ये इक्वेशन्स ऑफ अ लाईन बघितले. इक्वेशन ऑफ कोऑर्डिनेट ॲक्सिस, इक्वेशन ऑफ लाईन पॅरलल टू कोऑर्डिनेट ॲक्सिस. ठीक आहे, स्टँडर्ड फॉर्म्स ऑफ इक्वेशन ऑफ अ लाईन, तेच जे आपण सिलेबसमध्ये बघितलं तोच सिलेबस आहे पूर्ण. पॉईंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ 2 लाईन्स, एक्सप्रेशन फॉर अँगल बिटवीन 2 लाईन्स. ठीक आहे, त्याच्यानंतर एक्सप्रेशन फॉर परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ अ पॉईंट फ्रॉम द लाईन, आणि डिस्टन्स बिटवीन 2 पॅरलल लाईन्स. हा जो काही सिलेबस आहे, हा आपण टोटल सिलेबस आपण कंप्लीट केलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये जे जे नोट्स तुम्हाला दिलेले आहेत, म्हणजे जी तुमच्या स्क्रीनवर दिसते तेवढंच फक्त तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. ठीक आहे, समजलं. आणि लास्टमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त या चॅप्टरचे फक्त सूत्र, जे फॉर्म्युले जे आहेत तेवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा टॉपिक इथे संपलेला आहे असं मी डिक्लेअर करतो. ठीक आहे, आपण इथे थांबूयात आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट चॅप्टरला आपण सुरुवात करूया.
ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.